महाराष्ट्राचा पहिला महागायक ठरला कोल्हापूरचा अभिजित कोसंबी. अभिजितचा मोठा भाऊ प्रसंजित हाही गायकच. थोडासा गॅप माझ्या वैयक्तिक करिअरमध्ये पडला होता की मलाही माझं गाणं लोकांसमोर न्यायचं होतं, मला माझं गाणं ऐकवायचं होतं. की एक अभिजितचा भाऊ म्हणून नव्हे की प्रसंजित म्हणून गाणं ऐकवायची खूप इच्छा होती. तर ती ऑपॉर्च्युनिटी मला थोडी लेट का असेना पण मिळालेली आहे आणि यासाठी मी खूप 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 प्रयत्न केलेले आहेत आणि आज कोल्हापुरातून ऑडिशन देतोय. प्रसंजितनं अभिजित सोबतच या स्पर्धेतील थरार, उत्साह, यश अनुभवलं. एक भाऊ म्हणून स्वतःचं गाणं काही काळ दूर ठेवून त्यानं अभिजितला त्याच्या वाटचालीत साथ दिली. दिवस उगवनी किती वर आला. आज प्रसंजित येतोय स्वतःचं गाणं घेऊन. मेहनत तर आहेच पण स्वतःची ओळख करून देण्याचं आव्हान तो स्वीकारतोय. बाजार निघाला आनंदाचा कान्हा खाली तो कसा धिंगाणा. आनंदाचा कान्हा खाली तो कसा धिंगाणा. कळला वितो नाना या गोकुळी पाहना. कोसंबींच्या घराच्या भिंती नुसत्या बोलक्याच नव्हे तर गातातही. सगळीकडे दोन्ही भावांची बक्षिस झळत आहेत. हरी दर्शनास द्या. बऱ्याचदा असं होतं ना की एकाच घरातले दोन गायक आहेत किंवा कुठल्याही फील्ड मधले आणि जेव्हा एखाद्याला खूप चांगला ब्रेक मिळतो, एखादा खूप चांगला पुढे जातो, तर जो दुसरा असतो त्याला नक्कीच वाटत असतं की यार आपल्याला हा चान्स मिळायला पाहिजे. तर तसं मलाही खूप वाटत होतं की अभिजित गेलाय तर त्याच्या पाठोपाठ आपल्यालाही जायचं आहे. आणि मी खरोखर स्वतःला खूप भाग्यवान समजतो की इतक्या वर्षाच्या या गॅप नंतर मला त्याच चॅनल वरती त्याच सारेगमपा मध्ये पुन्हा एकदा पार्टिसिपेट होण्याची संधी मिळते. प्रसंजितनं कोल्हापूरची ऑडिशन सहज जिंकली आणि आता तो आलाय मुंबईत अभिजित सारखं महाराष्ट्राचा महागायक बनायचं हा आत्मविश्वास घेऊन. प्रसंजित काय गाला आवडेल या राऊंड साठी? दोन गाणी खूप प्रिपेअर केलेत. एक भावगीत भेट तुझी माझी स्मरते जे मी खूप लहानपणापासून गातो आणि एक गवळण जी खूप वेगळ्या स्टाईलची आहे ती प्रिपेअर केली या राऊंड साठी खास करून. भेट तुझी माझी स्मरते का? भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची धुंद वादळाची होती रात्र पावसाची. कोल्हापूर आलास तू गोंधळ आहे का? आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी आम्हावरी जागवी तो रात सारी. आई कृपा करी आम्हावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये सारेगमपा.